मोहिते सर सर्व विद्यार्थ्यांची पुन्हा एकदा सुसंवाद साधत आहे. प्रॅक्टिकल पेपर फर्स्ट ऑफिस मॅनेजमेंटचा एक प्रॅक्टिकल पेपर फर्स्ट मधला पहिलं जे प्रॅक्टिकल राहिलेलं आहे की जे बोर्डासाठी एमपी असते. कारण कसं असते, बोर्डासाठी बऱ्याच ठिकाणी बऱ्याचशाच कन्सेप्ट असतात, बऱ्याचशाच पद्धतीनं ते शिक्षक प्लस मायनस करत असतात आणि त्या पद्धतीनं एक IMP शेवटचं प्रॅक्टिकल नंबर 1 मधलंच प्रॅक्टिकल मी तुम्हाला समजावून सांगत आहे. त्यापूर्वी नेहमीचा संदेश देणार, तुम्ही सुरक्षित राहा, तुम्ही सुरक्षित राहा, तुमच्या कुटुंबाला सुरक्षित राहा, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र नव्हे संपूर्ण भारत महासत्ता बनेल. हे माझा नेहमीचा संदेश तुमच्यासोबत आहे. पुढच्या ज्या योग मुद्रा वगैरे आपण पुढच्या #678 ला बघू आपण, बरोबर आहे काय. आता 6 नंबरचा हॅशटॅग आपला चाललेला आहे, #नंबर 6. ठीक आहे. तर या ठिकाणी मी तुमचं परत एकदा स्वागत केलं आहे. ठीक आहे. तर आता बोर्डाच्या याच्याप्रमाणे जर आपण अभ्यासक्रमाच्या सिलेबस बरोबर बोर्डाची कन्सेप्ट अशी असते की बोर्डाचे पेपर सेटिंगचे कन्सेप्ट, बुक बँक एक कन्सेप्ट वेगळी, सिलेबस बऱ्याचशाच विद्यार्थ्यांना दोन्ही पण अपेक्षित असते. त्याप्रमाणे आपण जाऊ प्रतिनिधी पत्राकडे. वार्षिक सर्वसाधारण सभा याची आपली कालच्या व्हिडिओमध्ये चर्चा झाली #5 मध्ये. ठीक आहे, #5 मध्ये. तर #6 मध्ये तुम्ही कशाचा अभ्यास करणार आहात त्या विषयाकडे मी तुम्हाला घेऊन जात आहे प्रॅक्टिकलसाठी. कारण थेअरीमध्ये ढोकरे सरांनी भरपूर तुम्हाला त्याची कल्पना दिली असेल आणि ते निश्चित देणार आहे. आता आपण आपल्या विषयाकडे प्रतिनिधी पत्रकाचा नमुना तयार करणे. प्रॉक्सी फॉर्म मी पहिल्यापासून सांगतोय, प्रतिनिधी पत्राचा नमुना म्हणजे प्रॉक्सी फॉर्म. प्रॉक्सी फॉर्म ही काय कन्सेप्ट आहे बघा. प्रॉक्सी फॉर्म, समजा मी शेअर होल्डर आहे. आता बऱ्याच वेळा मी वेगवेगळ्या कंपन्यांचं नाव सांगितले, त्याप्रमाणे तुम्ही एखादी कंपनी चूज करून मला सांगा. ठीक आहे, तुम्ही म्हणताय ना हिरो होंडा, ओके, काय अडचण नाही, हिरो होंडा. त्या कंपनीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेला किंवा कुठल्याही वार्षिक सर्वसाधारण सभेला, मेन विषय काय, वार्षिक सर्वसाधारण सभेला मला जर तुम्ही प्रतिनिधी म्हणून नेमणार असाल तर मी काय करायचं आहे त्या ठिकाणी. त्यासाठी पहिला महत्वाचा विषय कंपनीचा सभासद म्हणजे तुम्ही. आपण गृहीत धरूया माझा आता एक लाडका विद्यार्थी या ठिकाणी बसलेला आहे ज्याचं नाव नितीन कांबळे, बरोबर आहे. तो मला सांगायला लागलाय की मोहिते सर तुम्ही जायचंय सर, ओके मी जाणार, त्याची काहीतरी अडचण आहे. प्रॉक्सी फॉर्म म्हणजे काय, प्रतिनिधी पत्राचा नमुना. कंपनीचा सभासद काही अपरिहार्य कारणासाठी जर उपस्थित राहू शकत नसेल त्यावेळेला सभेस उपस्थित राहण्यासाठी नेमणुकीचा म्हणजे प्रतिनिधी म्हणून नेमणुकीचा जो फॉर्म सादर करतात त्यालाच प्रॉक्सी फॉर्म म्हणतात. आता आपण काय करूया, नियमाप्रमाणे एक चौकोन करूया की जो तुम्हाला नंतर माझ्या फोटोमध्ये बघता येईल. आता इथनं पुढे आम्ही असं ठरवलेलं आहे, स्क्रीनशॉट काढण्यासाठी तुम्हाला मी डायरेक्ट फोटोज देणार आहे की ज्यामुळे तुमचे स्क्रीनशॉट, कारण काही विद्यार्थ्यांचे मला फोन आले की सर आम्हाला स्क्रीनशॉट काढताना थोडीशी अडचण आहे. ऍक्च्युली बऱ्याच जणांना काही प्रॉब्लेम आला नाही, पण मी सगळ्यांना सोबत घेऊन जाणार आहे. मी तुमच्या सोबत सगळ्यांनाच माझ्या बरोबर घेऊन जाणार आहे. ओके, तर आपण जाऊया. कंपनीचं नाव जे तुम्ही चूज केलेलं आहे त्या पद्धतीनं माझ्या भाषेत XYZ कंपनी की जी आहे कोल्हापूरची, मी असंही म्हणेन की अहमदाबादची असेल ती गुजरातची असेल, मी जे चूज करतो ते महत्वाचं नाही, तुम्ही जे चूज केलेलं आहे ते फायनल ठेवा. कंपनीचं नाव, त्याच्या खाली त्याचा पत्ता, त्याच्या खाली मध्य सेंटरला प्रतिनिधी पत्रक, बरोबर आहे. प्रतिनिधी पत्रक ज्याला आपण इंग्लिशमध्ये प्रॉक्सी फॉर्म म्हणतो, त्याच्या खाली 1 ओळ किंवा 2 ओळी सोडून मी म्हणजे तुम्ही करायला लागलाय. तुम्ही आता या ठिकाणी एक माझी विद्यार्थिनी आहे, तिच्या भाषेत मी आता तुम्हाला बोलतो. मी आम्ही नाव कुमारी तृप्ती दशरथ बुटे, राहणार बाबूराम नगर, कळंबा, कोल्हापूर. कंपनीचे सभासद या नात्याने आता ती काय करते, श्री सचिन दशरथ मोहिते, मी राहणार शिवाजी पेठ, कोल्हापूर, यांना माझ्या वतीने
कंपनीच्या बुधवार दिनांक 17 जुलै 2020 रोजी होणाऱ्या वार्षिक सर्वसाधारण सभेत अथवा तहकूब भरणाऱ्या सभेत मतदान करण्यासाठी नियुक्त करीत आहे किंवा आहोत. बरोबर आहे. आज दिनांक 15/7 म्हणजे बघा 17 तारखेला सभा होणार आहे, 15 तारखेला तो फॉर्म रोजी सही केलेली आहे, तो फॉर्म आम्हाला कंपनीमध्ये सबमिट करायचा आहे. मग माझ्या भाषेत मी गृहीत धरतो आता आपली जी चर्चा झाल्याप्रमाणे कोल्हापूरची कुठली कंपनी घ्या. हिरो होंडा कंपनी कोल्हापुरात आहे, सुक्टोस कोल्हापुरात आहे, रेमंड झांबियात कोल्हापुरात आहे, त्यानंतर वर्धमान टेक्सटाईल आहे, बऱ्याचशाच कंपन्या कोल्हापुरात आहेत. मी पहिल्यापासून तुम्हाला सांगतो, आणखीन भरपूर नाव माझ्यासोबत आहे. बरोबर आहे. या कंपनीसाठी माझ्या विद्यार्थिनीने माझी नेमणूक केलेली आहे आणि मला त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. त्यानंतर 2 ओळी सोडायच्या. उजव्या साईडला शब्द काय, उजव्या साईडला नाव कुमारी तृप्ती दशरथ गोटे, पत्ता बापूराम नगर कळंबा कोल्हापूर, सभासद क्रमांक तिचा जो काय असेल 5001 किंवा काय XYZ तुम्ही अज्युम करू शकता, कारण या ठिकाणी तिचं नाव नाही. पुढच्या टप्प्यात तुम्ही करायचं, कारण हे मोहिते सर करून घेत होते ऑनलाईन मध्ये नाही, प्रत्यक्ष विद्यार्थ्यांनी तुम्ही सोबत असताना. तसंच मी गृहीत धरतोय की तुम्ही सगळे माझ्या सोबत आहात, तुम्ही सगळे माझ्या सोबत आहात. त्याप्रमाणे तुम्हाला जो अंक योग्य वाटेल, कुणाला 5001 वाटेल, कुणाला लकी अंक, काही आमच्या बऱ्याचशाच विद्यार्थ्यांनी अपेक्षा असेल 5555 4 5 बरोबर आहे. कुणाला 777 असं करा, ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार. कुणाला 786 ज्याच्या त्याच्या इच्छेचा भाग आहे त्याप्रमाणे तो सभासद क्रमांक टाका, कारण हे आपण गृहीत धरायला लागलोय. कारण भावी तुम्ही CS होणार आहात आणि कंपनीचे सेक्रेटरी होणार आहात. या नात्याने ह्या सगळ्या सूचना माझ्या तुमच्यासाठी चाललेल्या आहेत अभ्यासक्रमाच्या नुसार. ठीक आहे. त्यानंतर परत 2 ओळी सोडायच्या. डाव्या साईडला जायचं, सूचना. 2 ओळी सोडून डाव्या साईडला गेल्यानंतर सूचना काय असेल. नंबर 1, प्रतिनिधी कंपनीचा सभासद असण्याची आवश्यकता नाही. म्हणजे मोहिते सर कंपनीचे सभासद असायची काहीच गरज नाही. सचिन दशरथ मोहिते. ठीक आहे. या ठिकाणी तुम्ही तुमचा मित्र घेऊ शकता, उदाहरणार्थ ऋषिकेश अर्जुन सावेकर असं पण घेऊ शकता, किंवा तुमची मैत्रीण तृप्ती कांबळे. बरोबर आहे. किंवा आणखी कुणाचंही नाव तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. ती काय कंपनीची सभासद असायची आवश्यकता नाही. प्रतिनिधी पत्र याचा अर्थ का आपण द्यायला लागलोय, तर शेअर होल्डर त्या ठिकाणी उपस्थित राहू शकत नाही म्हणून आपण द्यायला लागलोय. ठीक आहे. तर या ठिकाणी तो असण्याची आवश्यकता नाही. नंबर 2चा सूचनेमधला मुद्दा काय, प्रतिनिधी पत्र जे सही करून दिले. मी मगाशी सांगितलं 15/7/2020, कारण सभा आहे 17 जुलैला. 17 जुलै म्हणजे 17/7 48 तास अगोदर पोहोचणं आवश्यक आहे. मग ते तुम्ही कोणत्याही मार्गाने पाठवू शकता त्याच्या अगोदर, की ते म्हणजे 7 दिवस अगोदर, की गोवा रजिस्टर करून. आता ईमेल करण्याची सोय आपल्याकडे फार सुंदर आहे, व्हॉट्सअपवर टाकू शकता. पण बऱ्याचशाच गोष्टी कशा आहेत, सोशल मीडियापेक्षा जर म्हणजे अजून सोशल मीडियालाही काही ठिकाणी कन्फर्मेशन धरलेलं आहे, कंपनीच्या वेबसाईटलाच अपलोड करा ना, विषय संपला. तिथं ही कन्सेप्ट लई भारी आहे, याच्या विषयावर पण आपली नंतर चर्चा होईल. कंपनीच्या वेबसाईटलाच अपलोड करा ना, विषय संपला. त्यामुळं बाबा रजिस्टर पोस्टानं पोचणं किंवा मेसेज केला, ईमेल केला, ईमेल करणं तर गरजेचंच आहे. पण त्याबरोबर महत्वाचा विषय कुठे येऊन थडकतोय, की बऱ्याचशा सभांमध्ये काही समस्या निर्माण झालेल्या आहेत, पण प्रतिनिधी काही बोलू शकत नाही. त्यामुळे कंपनी त्या पद्धतीने ते पत्रक स्वीकारते आणि प्रतिनिधी पत्रक जो घेऊन आलेला आहे, म्हणजे थोडक्यात मी घेऊन आलोय, मी फक्त तुमच्या वतीनं मतदान करणे. तुम्ही अमुक ठरावाला जर येस म्हणा, त्या ठिकाणी होय मी म्हणणार. बरोबर आहे. जर तुम्ही एखाद्या ठरावासाठी नो म्हणा, नाही आम्हाला मंजूर नाही, तर तेच मी म्हणणार. बाकी मला कुठलाही अधिकार नाही मतदान करण्याचा. ते थेअरीमध्ये तुम्ही बघितलं असेल. ठीक आहे. तर इथंच मी हा विषय थांबवतो आणि प्रतिनिधी पत्रकाचा नमुना कसा असेल तो तुमच्या समोर सादर करत आहे. तुमच्या लक्षात आला. आता यानंतर हे आपलं पहिलं प्रात्यक्षिक संपलं. आता प्रात्यक्षिक क्रमांक 2 आपण कार्यालयीन अभिप्रेरणा, ज्यासाठी हा पेपरचंच नाव ऑफिस मोटिवेशन. मोटिवेशन म्हणजे एनर्जी निर्माण करणे आहे. हे फार लोकांना माहीतच नाही. मोटिवेट करणे म्हणजे काय,
तर माणसामध्ये एक एनर्जी डेव्हलप करणं नावाची कन्सेप्ट असते, किंवा एखादं चुकीचं काम करत असेल तर त्याला आपल्या भाषेत शिक्षा देणं कन्सेप्ट असते. आता ही अभिप्रेरणा म्हणजे प्रेरणा, प्रेरणा कशी निर्माण होते की उत्साह म्हणूया आपण त्याला. प्रेरणा म्हणजे उत्साह, उत्साहाचा एक झरा जो आहे तो कसा निर्माण करायचा आहे, त्यासाठी ती माहिती थेरीमध्ये जरी तुम्ही बघितली असेल तर प्रॅक्टिकलमध्ये थोडक्यात तुम्हाला समजावून सांगतो आणि मी पुढे सरतो. ठीक आहे. तर प्रेरणात्मक योजना, कर्मचाऱ्यांसाठी प्रेरणात्मक योजना. प्रेरणात्मक योजना एक होकारात्मक असते, एक नकारात्मक असते. काय असते? एक होकारात्मक आणि एक नकारात्मक. आता होकारात्मक सुद्धा मध्ये दोन प्रकारचे असतात. एक आर्थिक स्वरूपाचे, कारण शेवटी तुम्ही ही वाक्य ऐकलं असेल की सैनिक सुद्धा रसद म्हणजे थोडक्यात ह्याची जर व्यवस्था असेल तर युद्ध लढू शकते. देशप्रेमासाठी ते लढणार याबद्दल काय प्रश्न नाही, मला तिकडं कुठंच घेऊन जायचं नाही. पण एक साधं वाक्य पूर्वी मी ऐकलेलं कुणाकडनं तरी, सैनिक सुद्धा किंवा इतिहासावर लिहिलेला आहे की बऱ्याचशा लढाया का हारल्या, तर रसद त्या ठिकाणी पोहोचली नाही. म्हणजे रसद मध्ये फक्त पोटाच नाही, त्या ठिकाणी युद्ध गोळा जी काही जे लढण्यासाठी लागणारी सामुग्री असते ती त्या ठिकाणी पोहोचणे, त्यासाठी मराठी शब्द रसद असा वापरलेला आहे. ठीक आहे. तर आपण आपल्या मुद्द्याकडे येऊया, जो मगाशी मी तुमच्या समोर मांडला तो मुद्दा आर्थिक स्वरूपाचा. कारण सगळ्या गोष्टी किती जरी काही म्हटलं तर आर्थिक गोष्टीशी रिलेटेड असतात. आता आर्थिक स्वरूपाच्या बघा, सामूहिक विमा योजना, कर्मचाऱ्यांच्यासाठी घेतलेली सामूहिक विमा योजना, परस्पर लाभ योजना. बरोबर आहे, एकमेकाला फायदा देणारी एक लाभ योजना असते. आपण ते थेरीमध्ये बघाल, नाही समजलं तर मला विचारा, मी प्रॅक्टिकल मध्ये समजावून सांगेन. वेतन वाढ व बोनस, इथं मुद्द्याकडे येऊया की कर्मचाऱ्यांना वेतन वाढ आणि बोनस मिळाला की सगळेजण उत्साही असतात. तुम्ही ज्या वेळेला नोकऱ्याला लागाल, म्हणजे लागणारी 100% मला गॅरंटीच आहे, माझी अशी एक अपेक्षा आहे की तुम्ही सगळे व्यावसायिक होऊन कित्येक लोकांना रोजगार उपलब्ध करून द्याल. पण आपण आता जो आर्थिक स्वरूपाच्या मुद्दे तिथे येऊ. वेतन वाढ व बोनस, निवृत्ती वेतन योजना म्हणजे एक मनाला खात्री आहे की मी निवृत्त झाल्यानंतर वयोमानानुसार, नियत शब्द काय का, नियत वयोमानानुसार मी ज्यावेळेला निवृत्त होईल त्यावेळेला मला पुढच्या माझ्या कुटुंबाची किंवा कोणाची काळजी करायची गरज नाहीये. मला निवृत्ती, ज्याला आपण पेन्शन शब्द आहे, बऱ्याच ठिकाणी पेन्शन शब्द आहे. बरोबर आहे. मी तुम्हाला एक गमतीसाठी सांगतो, महापालिकेचे काही माझे मित्र आहेत, काही सहकारी महिला आहेत, तर त्या काय सांगतात माहितीये काय, पेन्शुल योजना. ही गंमत बघा, पेन्शुल शब्द वापरतात, मी पेन्शन शब्द वापरते, पण एक अपभ्रंश होते. लक्षात घ्या, अपभ्रंश. पेन्शुल योजना. ठीक आहे. तर आपण त्याला निवृत्ती वेतन योजना म्हणूया. ग्रॅज्युएटी. बरोबर आहे. त्यानंतर जाऊया वैद्यकीय मदत, म्हणजे ज्या ठिकाणी जर तुम्ही एखाद्या ठिकाणी जर आजारी पडत असाल नोकरीच्या कालावधीमध्ये, रिपीट करतो, नोकरीच्या कालावधीमध्ये, तर त्या ठिकाणी तुमचा खर्च संपूर्ण पद्धतीनं वैद्यकीय मदत, म्हणजे काही ठिकाणी कसं असतं, म्हणजे बऱ्याच ठिकाणी शासकीय शासकीय कर्मचाऱ्यांच्यासाठी की आधी तुम्ही खर्च करा आणि नंतर रिएम्बर्समेंट घ्या. त्याच्या रिएम्बर्समेंट म्हणजे तुम्ही खर्च केलेला आहे त्याची परत रिटर्न तुम्हाला खर्चाची परत मिळते. बरोबर आहे. तर या ठिकाणी बऱ्याच वेळेला या मुद्द्याबाबत जर चर्चा करायची ठरवली तर काही कंपन्यांमध्ये कसं केलं जाते की मेडिक्लेम उतरला जातो. मेडिक्लेम म्हणजे काय, अमुक अमुक ठिकाणी जावा, तुम्ही खर्च करा, डायरेक्ट विम्याकडे घेऊन जावा. हा विषय नंतर आपण बघू. कंपनीची कर्ज योजना, बऱ्याच वेळेला कर्मचाऱ्यांना कसं उत्साह, एनर्जी येण्यासाठी कंपनी काय करते, कर्ज देते. म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला हाऊसिंगसाठी असेल किंवा तुमच्या मुलाबाळांच्या शिक्षणासाठी असेल, अशा बऱ्याचशाच गोष्टी आहेत की ज्या ठिकाणी कर्ज योजना उपलब्ध असते. शैक्षणिक मदत, मुलांच्या शिक्षणासाठी तुम्हाला शैक्षणिक मदत दिली जाते. मनोरंजनाच्या सवलती, मनोरंजनाच्या सवलतीमध्ये मी तुम्हाला एक जुन्या कथेत घेऊन जातो. जपानमध्ये काय घडलेलं होतं की ज्या वेळेला ही महामारी सोडून द्या, कन्सेप्ट कशी होती की ज्यावेळी जागतिक मंदी तयार झाली, जागतिक मंदी ज्यावेळी तयार झाली त्यावेळेला कर्मचाऱ्यांसाठी मनोरंजनाच्या योजना आणल्या. मला अशी अपेक्षा आहे जसं जपानमध्ये तसं तुम्ही भारतात पण करून दाखवाल. फार जुनी कथा सांगतो, लई मागची नाही, 19व्या शतकातलीच आहे. त्यावेळी जागतिक मंदी तयार झाली त्यावेळेला जपानच्या लोकांनी काय केलं असेल बघा,
तर ते म्हणले आम्हाला 8 तास म्हणजे 8 तास आम्हाला काम करायची इच्छा. मग प्रश्न असा निर्माण झाला, मंदी तर निर्माण झालेली आहे, वस्तू विक्री झाल्या तर प्रोडक्शन वाढवायची गरज आहे ना. मंदीचा अर्थ तर तुम्हाला समजला असेल, बरोबर आहे. ज्या वेळेला वस्तू विकल्याच जात नाही त्यावेळेला प्रोडक्शन करण्याला काय अर्थ आहे, म्हणून मनोरंजनाच्या सवलती आणल्या. पण ते लोक म्हणले नाही, आम्हाला कामच करायचंय. जसं आज जरी हे असलं, कॉलेज नसलं तरी मी तुमच्यासाठी ऑनलाईन व्हिडिओ तयार करत आहे. म्हणजे आमच्या सगळ्यांची एक इच्छा आहे, आमचं एक मोटिवेशन आहे की हे तुम्ही आमच्यातनं पण काहीतरी शिकावं, बरोबर आहे. तर या ठिकाणी मनोरंजनाच्या वेगवेगळ्या सवलती मोफत दिल्या जातात. पगारी सुट्ट्या, बरोबर आहे. पगारी सुट्ट्या ज्याला CL म्हणतात, किरकोळ रजा, किरकोळ रजा CL, ठीक आहे. कॅज्युअल लीव्ह, पगारी सुट्ट्या की तुमचा पगार त्या दिवशी असेल, ठीक आहे. भोजन व अल्पोपहारगृहे, बऱ्याच कंपन्यांमध्ये भोजन अगदी कमी दरात. आता आमचे एक मित्र दिलीप पाटील साहेब सांगतात, ते सरदार तालमीपाशी राहतात. ते काय सांगतात की आमच्या मनोग्राफ, बरोबर आहे, या कंपनीमध्ये ज्या ठिकाणी ती काम करतात त्या ठिकाणी सर म्हणले 5 रुपयात जेवण आहे. 5 रुपयात जेवण. मी आत्ताची महामारी कथा, शिवभोजन वगैरे काही तुमच्या समोर मांडत नाही. मी काय मांडायला लागलेलो आहे, पहिल्यापासून 2 रुपये 3 रुपये पूर्ण जेवण. त्यामुळं कर्मचाऱ्यांच्या मध्ये एक एनर्जी निर्माण होते. ज्या उत्साहाने त्यांनी मला सांगितलं की या कंपनीमध्ये असे बरेचसे, मी फॉर एक्झाम्पल उदाहरणासाठी तुम्हाला सांगितले, ही सगळी उदाहरणा म्हणूनच समजायची आहे. त्यामध्ये दर थोडासा मागं पुढे होऊ शकतो, ठीक आहे. त्या आर्थिक स्वरूपाच्या झाल्या. आता आर्थिकेतर स्वरूपाच्याकडे जाऊया आपण. आर्थिकेतर स्वरूपामध्ये काय मिळणार आहे बघा, सर्व सोयीनं युक्त कार्यस्थिती, म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही काम करत असाल त्या ठिकाणी हेल्दी वातावरण, पुरेशी प्रकाश व्यवस्था असेल, ज्या ठिकाणी बऱ्यापैकी कोंदट वातावरण असेल त्या ठिकाणी AC असेल, फॅन असेल, अशा बऱ्याचशा गोष्टी. नोकरीतील स्थिरता, सगळ्यात महत्वाचा विषय तो आहे. आज बऱ्याच वेळा तुमच्या लक्षात येत असेल की नोकरी स्थिरताच राहिलेली नाही. स्थिरता राहिली नाही म्हणजे काय, आज नेट सेट झालेले सुद्धा शिक्षक म्हणा, प्राध्यापक म्हणा, बरोबर आहे, आज ते CHB बेसवर काम करतात. हे एकीकडे झालं. दुसरीकडे जर इतर आपण गव्हर्नमेंट जॉबमध्ये गेलो तर त्या ठिकाणी हीच परिस्थिती निर्माण झालेली आहे की आस्थापनावर, शब्द त्यासाठी काय, आस्थापनावर किती खर्च करायचा, बरोबर आहे. त्याप्रमाणे महापालिकेतील नगरसेवक पण म्हणतात आस्थापनेवर किती खर्च करायचा, त्यांच्यापासून आउटपुट काय, काहीच आउटपुट नाही, त्यांच्यावर खर्च किती करायचा. म्हणून आज नोकरीतली स्थिरता महत्वाची असते. ज्यावेळी एखादा व्यक्ती परमनंट नसेल तर त्यावेळी तो परमनंट होण्यासाठी प्रयत्न करतो. ते आपलं कौशल्य दाखवलं की त्याला नोकरी स्थिर जर तुम्ही केलं तर तो कंपनीसाठी कंटिन्युअसली आपलं योगदान देत आहे, ठीक आहे. पदोन्नती, पदोन्नती म्हणजे ज्याला आपण मराठीत बढती म्हणतो, प्रमोशन. ओके, प्रमोशन बढती, ठीक आहे. हे प्रमोशन बढती म्हणजे काय असते, समजा तुम्ही क्लार्क असाल आणि तुम्हाला जर सिनियर क्लार्क आम्ही केलं तर किती आनंद वाटेल तुम्हाला. समजा सिनियर क्लार्क असाल, तुम्हाला रजिस्ट्रार केलं, सुप्रिटेंडेंट केलं, बरोबर आहे. पोलीस दलात सुद्धा अशाच कन्सेप्ट आहेत, मिलिटरीमध्ये सुद्धा अशाच कन्सेप्ट आहेत. प्रत्येक क्षेत्रात जावा त्या ठिकाणी अशाच कन्सेप्ट आहेत की तुम्हाला प्रमोशन दिलं की तुमची एनर्जी आणखी डेव्हलप होते. मी काहीतरी करून दाखवणार, मी करून दाखवणार, आणि ते तुम्ही केल्यानंतरच ते तुम्हाला मिळते, लक्षात ठेवायचं. प्रतिष्ठा व मान सन्मान, ज्या वेळेला एखादा व्यक्ती असं करून सांगतोय, बरोबर आहे, की मी अमुक पदावर गेलो, म्हणजे त्याची प्रतिष्ठा वाढली, समाजात त्याचं मान वाढलं. नातलग सुद्धा म्हणणार की हा पूर्वी एक साधा क्लार्क होता, आज रजिस्ट्रार झालेला आहे. एक सर्वसामान्य शिक्षक ज्यावेळेला प्राचार्य होतो असंही म्हणलं जातं. एक सर्वसामान्य व्यक्ती कुठल्याही याच्यातला, उदाहरणार्थ आपण पोलीस दलात जाऊया, जो साधा PSI होता तो भविष्यात महासंचालक झाला. काय त्याचं पद वाढलं असेल बघा, महासंचालक, म्हणजे समाजातली त्याची किती प्रतिष्ठा वाढली. अशा बऱ्याचशाच गोष्टी आहेत त्या ह्या ठिकाणी असतात. तसंच कंपनीच्या बाबत सुद्धा जर आपण विचार केला तर ह्याच गोष्टी आहेत की कंपनीत शिपाई म्हणून जॉईन झाला आणि रजिस्ट्रार बनला, अशी मी याच्यासमोर काही उदाहरण आहे. बक्षिसे, तुम्ही जर चांगलं काम केलं तर त्यासाठी तुम्हाला एनकरेज करण्यासाठी, म्हणजे तुमचा प्रोत्साहन वाढवण्यासाठी बक्षिसं वेगवेगळ्या प्रकारची दिली जातात. जबाबदारी व अधिकार, की समजा लक्षात घ्या, बऱ्याच ठिकाणी असं दिसतंय मला की स्टेट बँकेचे पगार एका साईडला, म्हणजे नॅशनल बँकांचे एका साईडला पगार ठेवूया आणि रेग्युलर कोऑपरेटिव्ह किंवा पतसंस्था या ठिकाणचे पगार एका साईडला ठेवूया. पण मेन विषय काय
की स्टेट बँकेमधले, म्हणजे काल्पनिक नाही रियालिटीमध्ये मी तुम्हाला सांगतो, स्टेट बँकेमधल्या क्लार्कला असणारा पगार, स्टेट बँकेमध्ये असणारा म्हणजे नॅशनलाइज बँकामध्ये असणाऱ्या क्लार्कला असणारा पगार हा कॉपरेटिव्ह किंवा पतसंस्थेमधल्या मॅनेजरला असणाऱ्या पगारापेक्षा पण काही वेळा चढ असू शकतो. पण त्या ठिकाणी तो माणूस एक एनर्जी फील करतो, मी मॅनेजर आहे. आणि इकडं कन्सेप्ट काय ते जर आम्ही विचारलं तर तो म्हणतोय मी ऑफिसर आहे. आपल्याला लक्षात घ्या, एकीकडे मॅनेजर, जीएम, जनरल मॅनेजर या ठिकाणी पगाराच्या पेक्षा काय असतं आर्थिकेतरमध्ये इथं पगार महत्वाचा नाही, समाजात पद प्रतिष्ठा, मी अमुक कंपनीचा मॅनेजर आहे, मी अमुक याचा हे आहे. लक्षात आलं तुमच्या? तर हे झालं प्रेरणात्मक योजनेतलं आर्थिकेतर स्वरूपात. तर आता आपण नकारात्मक जाऊया. नकारात्मक मध्ये जाऊया. नकारात्मक मध्ये मी तुम्हाला थोडक्यात फक्त देतो आयडिया, कारण हा व्हिडिओ थोडासा लांबायला लागलेला आहे, त्यामुळे पुन्हा आपण याच्यावर डिटेल डिस्कशन किंवा थेअरीमध्ये पण केलं जाईल, डॉक्टर सर करतील. विविध कारणाबद्दल करण्यात येणारा दंड. काही वेळा कर्मचारी चुकवी करतात, त्यासाठी त्यांना केला जाणारा दंड. उद्दिष्ट पूर्ण जर नाही केलं तर केला जाणारा दंड. त्यासाठी वेतनातनं कपात केली जाते. बघा, वेतनातनं कपात किती दुर्दैवी गोष्ट आहे. का तर त्यानं चूक केलेली आहे. नो वर्क नो पे. तू चूक केलेली आहे बाबा, तुला समजलं पाहिजे. गैरसोयीच्या ठिकाणी बदली. बऱ्याच कर्मचाऱ्यांना कसं होते की नको त्या ठिकाणी बदली केली जाते. म्हणजे काही पोलीस दलात मी नावं घेत नाही, अमुक ठिकाणून अमुक ठिकाणी पाठवायसाठी फार लोक इच्छुक नसतात, पण अशा वेळी त्यानं चूक जर फार मोठी केली असेल तर नाईलाजानं बदली होते. असं प्रत्येक ठिकाणी होतं, बरोबर आहे. मग ही चूकच होऊ देऊ नये ही आमची अपेक्षा. ज्यावेळेला मी तुम्हाला मोटिवेशन शिकवतोय त्यावेळेला तुम्ही चूक ही करूच नाही. चुकीला माफी नाही, असं बऱ्याच वेळा मी शब्द वापरतो. ठीक आहे. बेजबाबदार वागणुकीमुळे कामावरून कमी करणे. तुम्ही जर बेजबाबदारपणे काम करायला लागला, कामाच्या ठिकाणी बाबा टंगळमंगळ करायला लागला, दप्तर दिरंगाई, माझा रिपीट शब्द करतो, दप्तर दिलं, माणसाला टोलवायला लागला, नाही माझ्याकडनं होत नाही, काय नाही, आजचं उद्या करतो, उद्याचं परवा करतो, तर त्याला दप्तर दिरंगाई म्हणतात. अशा सगळ्या गोष्टी तुम्ही जर करायला लागला तर नकारात्मक प्रेरणा योजना तुमच्यावर लागू होणार. आणि ह्यानंतरचा पदोन्नती, समजा क्लार्कला शिपाईच केला, मॅनेजरला असिस्टंट मॅनेजर सोडा, डायरेक्ट क्लार्कच केला, त्याला म्हणायचं डिमोशन. डिमोशन, प्रमोशन, डिमोशन. तसं प्रमोशनच्या ठिकाणी जर समजा तुमचं डिमोशनच झालं तर काय, तर ह्यामुळे तुम्ही सुधारावं. शब्द काय, तुम्ही सुधारावं, यासाठी तुम्हाला संधी दिली असते. एकदा तुम्ही सुधारल्यानंतर तुमचं प्रमोशन होऊ शकते. इथंच थांबतो आणि पुढच्या व्हिडिओची वाट बघा.